मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा, कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा, आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा। गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। भाषा संदर्भात एक वेगळं आकर्षण आजही आहे आणि मच्छिंद्र कांबळेजीन हे आमच्या मालवणी भाषेतले अमिताभ बच्चन आहेत। त्यांच्यासारखा उंचीचा माणूस हा अजूनपर्यंत तरी आपल्या मालवणी मातीतून जन्माला आलेला नाही। म्हणून त्यांच्या सगळ्या एकंदरीत कारकिर्दीबद्दल भावी पिढीला त्यांच्याकडून प्रेरणा मिळावी म्हणून त्यांच्या बाबतीचे कुठलं ना कुठलं तरी त्यांचे विचार, त्यांची कामं, त्यांची नाटकं पुढे कसे घेऊन जाऊ शकतो या संदर्भात आमच्या डोक्यामध्ये काही विचार आहे ते येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्यासमोर आणू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।